कळलं की नेमका अभ्यास कसा करायचा. थोडंच करायचं पण व्यवस्थित करायचं. हा सरांचा डायलॉग मी आजपर्यंत कधीच विसरले नाही आणि विसरणारसुद्धा नाही. सरांनी माझी लाईफ एवढी चेंज केलेली आहे की मी सांगू शकत नाही. सरांनी प्रत्येक गोष्टीचे आम्हाला कसं नॉट ओन्ली फक्त पुस्तकी नॉलेज, पण त्यांनी आम्हाला बाहेर पण कसं वातावरणात जगायचं, कसं गोष्टींना फेस करायचं, या सगळ्या गोष्टी सरांनी आम्हाला शिकवलेल्या आहे. मला तर सरांच्या प्रत्येक गोष्टी आजपर्यंतसुद्धा आठवतात की आपल्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलला पाहिजे, असं आपण बिहेव केलं पाहिजे, आपले काम कसं व्यवस्थित केलं पाहिजे, याच्याबद्दल सरांनी आम्हाला लाईफ चेंज हॅकिंग म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला समजावून सांगितलेलं आहे. आता ज्यांनी अडॉप्ट केल्याचे बऱ्याच विद्यार्थ्यांची लाईफ तर चेंज झाली, पण मी ते जास्तच मनावर घेतलं होतं सरांच्या प्रत्येक गोष्टी. सरांनी मला प्रत्येक म्हणजे स्पून फिडिंग जे असतं तर ती स्पून फिडिंग टाईपच माझं सगळं काही करून घेतलेलं आहे सरांनी. कारण मी पेपर जे लिहिले होते ना फर्स्ट इयरला असताना, तर त्याच्यावर सगळ्या धडे टाईपच लिहिले होते की नेमकं काय करायचं, कारण रट्टा होता पण नेमकं कुठं कसं काय लिहायचं याचा थोडासुद्धा एक्सपिरियन्स होता. सरांची ट्युशन जॉईन केल्यानंतर सरांनी आमच्या टेस्ट सिरीज सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थितरित्या आम्हाला समजावून सांगितल्या. आणि मेन म्हणजे ट्युशन जेव्हा होती तेव्हा माझी सरांनी स्पेशल, बाकीचे इंटरेस्टेड नव्हते पण मी माझी सरांना रिक्वेस्ट करून स्वतःची फर्स्ट एकटीची ट्युशन पण मी घ्यायला लावली. पण मी ते एकदम कंटिन्यू ठेवलेलं आहे, कारण सरांचं गायडन्सच एवढं चांगलं होतं ना की मला नंतर चालून कधी प्रॉब्लेमच आले नाही. पाटील सर कधीही अर्ध्या रात्रीही, मॅडम आणि सर दोघंही मला कधीही अर्ध्या रात्रीही कधीच त्यांनी असं नाही समजलं की ही कोणीतरी वेगळी आपली स्टुडंट आहे. ॲज स्टुडंट तर होतीच मी, पण मला एक मुलीसारखं सरांनी प्रत्येक गोष्ट, इच्छा एवढी गोष्ट शिकवलेली आहे. संस्कृतचं तर माझं नॉलेज होतंच, सरांमुळे ते नॉलेज पण एकदम चांगल्या प्रकारे मला मिळत गेलं. सरांनी प्रत्येक आमच्या टेस्ट सिरीज घेतल्या, प्रत्येक ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बरेच द्रव्यगुण विज्ञान, पदार्थ विज्ञान, या सगळ्या गोष्टी सरांनी असे वर्ड टू वर्ड आणि व्यवस्थित किती करायचं आणि काय करायचं याचं बेसिक नॉलेज आम्हाला दिली. सरांचं एक मला सगळ्यात गोष्ट चांगली आवडलेली आहे म्हणजे सर आपल्याला नेमकं काय करायचं, कारण आपण जेव्हा अभ्यास करतो ना तर आपल्याला काय वाटतं हे सगळंच करायला पाहिजे, कारण आपल्याला याचा एक्सपिरियन्स नव्हतं. जेव्हा आपला गुरु आपल्यासोबत